Good morning, everybody. Yesterday we have studied hydrolysis of salt and types of salts. The types of salts मध्ये आपण पहिला टाइप्स पाहिलेले salts of strong acid and strong base. The strong acid and strong base मध्ये ज्यावेळेस सोल्युशन तयार होतो म्हणजे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस मध्ये त्यावेळेस नेचर ऑफ द सोल्युशन इज न्यूट्रल नेचर असेल आणि त्यावेळेस त्या ठिकाणी pH ऑफ द सोल्युशन इज pH इक्वल टू 7 असेल त्यामध्ये स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस मध्ये. ओके, यानंतर पुढचा सेकंड टाइप आहे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. The salt of strong acid and weak base मध्ये ठीक आहे. This first we have to consider the salt copper sulfate is a salt of strong acid. Strong acid which is given as the H2SO4. Strong acid यामध्ये कोणतं वापरलेले strong acid is H2SO4 and weak base यामध्ये दुसरं weak base आहे कॉपर हायड्रॉक्साइड. दुसरं कोणतं आहे कॉपर हायड्रॉक्साइड CuOH टेकन ट्वाइस. तर या स्ट्रॉंग ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस पासून आपल्याला सॉल्ट भेटलेला आहे. कोणता सॉल्ट कॉपर सल्फेट. तर या कॉपर सल्फेट the salt of this copper sulfate is dissolved in water, then it is completely dissociates to form the ions. That is copper sulfate is dissociate in water, then to form the ions. कोणत्या फॉर्म मध्ये अल्कालिक ऍसिड aqueous मीन्स कशामध्ये प्रेझेंट आहे वॉटर मध्ये प्रेझेंट आहे म्हणून या ठिकाणी aqueous या ठिकाणी लिहायचं. कॉपर सल्फेट इट इज डिसोसिएट देन टू फॉर्म Cu+2 ions and SO4- 2 ions. या ठिकाणी दोन रॅडिकल्स आपल्याला मिळतील. तर दोन रॅडिकल मला the second radical sulfate ions it does not react with the ions of water. Ions of water सोबत reacts होत नाही because it reacts to or it produces possible compound is sulfuric acid. Sulfuric acid is the strong electrolytes. म्हणजे या ठिकाणी स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स फॉर्म होतो म्हणून त्या ठिकाणी जो इंटरॅक्शन बिटवीन दी सल्फेट आयन्स अँड पॉझिटिव्ह आयन्स म्हणजे कोणता असेल त्या ठिकाणी ऍसिड्स मधला H+ आयन्स म्हणजे वॉटर मधला त्या ठिकाणी तो काय असेल रिॲक्ट होऊन त्या ठिकाणी टू फॉर्म दिस सल्फ्युरिक ऍसिड. म्हणजे या ठिकाणी जो आयन्स कोणता सल्फेट आयन्स काय सांगायचे सल्फेट आयन डज नॉट रिॲक्ट टू आयन्स ऑफ वॉटर बिकॉज द इंटरॅक्शन ड्यू टू द स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स. इट इज द रीजन इट इज द स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट देन टू फॉर्म सल्फ्युरिक ऍसिड. ओके, then in this hydrolysis reaction the next copper Cu+2 ions. Copper or Cu+2 ions it reacts to hydroxide ions of the water molecule. म्हणजे वॉटर मॉलिक्यूल मध्ये हायड्रॉक्साइड सोबत रिॲक्ट होऊन त्या ठिकाणी अनडिसोसिएट कंपाऊंड त्यामध्ये फॉर्म होतो म्हणजे कॉपर हायड्रॉक्साइड हा फॉर्म होतो. काय होतो कॉपर हायड्रॉक्साइड. आणि या ठिकाणी ज्यावेळेस याच्यामध्ये वॉटरचे डिसोसिएशन होते H2O liquid plus H2O liquid is completely dissociates in equilibrium state to form the H3O plus ions plus OH minus ions. Aqueous the amount of or the quantity of
H3O plus ions is excess in this solution. In this solution, that is acidic nature is more than the hydroxide ions. म्हणजे या ठिकाणी OH minus ions पेक्षा H3O plus ions ची क्वांटिटी कशी असेल, जास्त असेल, जास्त प्रमाणात त्याचा पर्सेंटेज असेल. त्या ठिकाणी H3O plus ions मुळे का फॉर्म होतो? इट शोज द acidic nature. Acidic nature दाखवतो. म्हणजे या ठिकाणी the pH of this solution is less than 7. pH is less than 7. म्हणजे the solution is acidic in nature. The acidic nature हे दाखवतोय. म्हणजे त्या ठिकाणी टू चेक द pH ऑफ पेपर. pH पेपरचा वापर केल्यानंतर pH पेपर the blue litmus paper turns to red. म्हणजे या ठिकाणी blue litmus पेपर काय होतो? blue litmus turns to red. Can red होतो. Hence it is clear that the salt of strong acid and weak base of the solution it shows acidic in nature. कोणता नेचर दाखवतो? acidic nature. ओके. त्यानंतर ज्या त्या ठिकाणी कॉपर हायड्रॉक्साइड काय तयार होते? Cu plus 2 aqueous plus H2. H2 फॉर्म म्हणजे त्या ठिकाणी H2 मतलब OH minus ions. म्हणजे ती OH minus ion to form the CuOH taken twice. कॉपर हायड्रॉक्साइड फॉर्म होतो. याचं काय तयार होते? प्रिसिपिटेट तयार होतो. टर्बिडिटी तयार होते. टर्बिडिटी तयार झाल्यानंतर या ठिकाणी जी एक्सेस अमाउंट ऑफ H3O plus ions म्हणजे ज्या हायड्रोलिसिस होते, हायड्रोलिसिस मध्ये H3O plus ions फॉर्म होतो. त्याचे एक्सेस जास्त क्वांटिटी मुळे काय होतं की H3O plus ions म्हणजे जे टू द ऍडिशन ऑफ H2SO4 सल्फ्युरिक ऍसिड. त्या सल्फ्युरिक ऍसिड मुळे काय होतं? हे कॉपर सल्फेट मध्ये जी टर्बिडिटी आलेली असेल ती काय होते? डिसॉल्व होते. डिसॉल्व होऊन त्या ठिकाणी टू फॉर्म द क्लिअर सोल्युशन काय तयार होते? क्लिअर सोल्युशन. and then to separate the clear solution हे या पद्धतीने आपल्याला प्रिपेअर तयार करता येतं. हे कशामध्ये? स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक बेस. म्हणजे या ठिकाणी सोल्युशन कसं असेल? सोल्युशन इज ऍसिडिक. ऍसिडिक कशामुळे लक्षात आला? तर या ठिकाणी जी क्वांटिटी और अमाउंट और पर्सेंटेज ऑफ H3O plus ions और ऍसिड आयन्स चे पर्सेंटेज हे जास्त प्रमाणात त्या ठिकाणी फॉर्म होतो केव्हा? ज्यावेळेस हायड्रोलिसिस होते आणि त्यावेळेसच हायड्रॉक्साइडचे अमाउंट ऑफ पर्सेंटेज हे त्या ठिकाणी काय असेल? कमी प्रमाणात असतो. म्हणजेच या ठिकाणी कमी प्रमाणात असल्यामुळे H3O plus च्या क्वांटिटीमुळे त्या ठिकाणी ऍसिडिक नेचर त्यामध्ये दाखवलं जातं. ओके. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. त्यानंतर नेक्स्ट टाइप आहे नेक्स्ट टाइप सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. थर्ड टाइप मध्ये सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड salt of weak acid and strong base. फर्स्ट weak acid आणि strong base मध्ये या ठिकाणी सॉल्ट कोणता फॉर्म होतो? तर या ठिकाणी कन्सिडर the salt of sodium acetate. ठिकाणी सॉल्ट कोणता कन्सिडर करायचे? सोडियम ऍसिटेट म्हणजे CH3COONE. सोडियम ऍसिटेट इट इज द सॉल्ट. आणि या ठिकाणी सॉल्ट मध्ये it contains
weak acid is acetic acid CH3COOH. acetic acid यामध्ये प्रेझेंट असेल तर स्ट्रॉंग बेस यामध्ये प्रेझेंट असेल NaOH. या दोन्ही पासून काय तयार झालेले सोडियम ऍसिटेट त्यामध्ये तयार होतो. ओके, तर या ठिकाणी सोडियम ऍसिटेट dissolve in water to form the acetate ion and Na plus ions. म्हणजे त्या ठिकाणी कम्प्लीटली डिसोसिएशन होते कोणाचा ह्या सोडियम ऍसिटेट्स ह्या सॉल्ट्स डिसोसिएट होऊन त्या ठिकाणी आयन फॉर्म होतो. म्हणजे या ठिकाणी CH3COONA aqueous dissociates in equilibrium state then to form CH3COO minus aqueous plus Na plus ions. त्या ठिकाणी in this reaction मध्ये टोटल किती आयन्स फॉर्म होतात? There are 4 types of ions will be formed such as कशा पद्धतीने addition of water H2 याकडे काय झालेले addition केलेले असेल plus H2O then it dissociates, it forms H3O plus ions aqueous plus OH minus ions. हल्दी aqueous force म्हणजे या ठिकाणी किती रॅडिकल तयार झाले त्या सोल्युशन मध्ये 4 types of radicals that is positive and negative ions हे त्या सॉल्ट सोल्युशन मध्ये तयार झालेला असेल. त्या ठिकाणी सोल्युशन कोणकोणते 4 टाइप्स acetate ion Na plus ions H3O plus ions and OH minus म्हणजे या ठिकाणी acetate sodium ions hydronium ions and hydroxy ions. तर आयन्स फॉर्म झाल्यानंतर याच्यातला जो सोडियम Na plus ions do not react with water of the ions म्हणजे वॉटर मधील आयन्स सोबत तो रिएक्ट होत नाही because it is the strong interaction त्यामध्ये फॉर्म होतो. म्हणजे स्ट्रॉंग इंटरॅक्शन फॉर्म होऊन त्यामध्ये काय तयार होते जे आयन्स असेल म्हणजे कोणता कंपाऊंड त्यामध्ये तयार होईल स्ट्रॉंग बेस टू फॉर्म दी NaOH त्यामध्ये तयार झालेला असेल. कारण या ठिकाणी NaOH जे स्ट्रॉंग बेस आहे ह्या स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे इंटरॅक्शन ऑफ द स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट्स ड्यू टू दी प्रेझेन्स ऑफ मोर इंटरॅक्शन बिटवीन द सोडियम अँड हायड्रॉक्साइड आयन्स त्यामुळे त्या ठिकाणी वॉटर मधील आयन्स सोबत तो रिएक्ट होत नाही. Then next the acetate ions it undergoes the hydrolysis मध्ये गेल्यानंतर या ठिकाणी to the CH3CO minus it reacts to hydronium ions to form the weak acid म्हणजे ऍसिटिक ऍसिड त्यामध्ये फॉर्म होतो आणि इट इज अनडिसोसिएट कंपाऊंड. ठिकाणी जो कंपाऊंड तयार करत होतो CH3COO minus aqueous plus H3O plus it gives CH3COOF plus OH minus ions. OH minus ion म्हणजे या ठिकाणी अनडिसोसिएट वीक ऍसिड फॉर्म होतो. त्यावेळेस त्याच्यासोबत काय तयार झाले हायड्रॉक्साइड म्हणजे या ठिकाणी हायड्रॉलिसिस मध्ये काय तयार होते the excess amount of hydroxide ions is formed in this solution, hence the solution becomes basic in nature. म्हणजे या ठिकाणी जी क्वांटिटी हायड्रॉक्साइडची जास्त आहे त्या ठिकाणी काय झालेलं असेल number of OH minus ions increases then solution is
बेसिक इन नेचर. सोल्युशन कोणता असेल? बेसिक नेचर. ओके, तर बेसिक नेचर हे कसं करायचं? या ठिकाणी टू चेक दी लिटमस पेपर. लिटमस पेपरचा वापर करून द रेड लिटमस टर्न्स टू ब्लू. रेड लिटमस टर्न्स टू ब्लू. कोणता तयार होतो? ब्ल्यू कलरचा त्या ठिकाणी कलर त्या रेड लिटमसला येतो. Hence the solution becomes basic in nature when the pH of the solution is greater than 7. म्हणजे pH किती असेल त्याचा 7 पेक्षा जास्त असेल. ओके, हेन्स या ठिकाणी the salt of weak acid and strong base मध्ये the solution is कोणते? बेसिक सोल्युशन. सोल्युशन कोणतं फॉर्म होतो त्यामध्ये? बेसिक सोल्युशन. Okay, it is clear. The next fourth type of the solution, salt. Fourth type is salt of weak acid and weak base. Weak acid and weak base. So in general, first we have to consider the salt of weak acid and weak base is given as Ba. Consider Ba is the salt of weak acid and weak base, which is the Ba कशापासून तयार झाले? The weak acid and weak base. यामध्ये weak acid कोणता आहे? Weak acid is given as Ha and weak base is given as BOH. कोणता असेल? BOH. तर याच्यापासून हा Ba फॉर्म झालेली Ba of this salt is dissolved in water, then it is completely dissociated, then to form the ions. या ठिकाणी काय तयार होईल? ions फॉर्म होतील. Ba aqueous dissociate completely to form B plus ions plus. तर या ठिकाणी ज्या मध्ये हे रॅडिकल्स फॉर्म या ठिकाणी ऍडिशन ऑफ वॉटर मॉलिक्युल. ऍडिशन ऑफ वॉटर केल्यानंतर म्हणजे या ठिकाणी वॉटर केल्यानंतर वॉटरचं सुद्धा काय होतं? त्यामध्ये डिसोसिएशन होते. म्हणजे डिसोसिएशन ऑफ वॉटर H2O gives plus H2 to form H3O plus ions, aqueous plus OH minus ions. म्हणजे या ठिकाणी वॉटरचं पण डिसोसिएशन झाल्यानंतर त्यामध्ये हायड्रोनियम आयॉन्स आणि हायड्रॉक्साइड आयॉन्स हे त्यामध्ये फॉर्म होतात. ओके, तर ज्यावेळेस या सोल्युशन मध्ये हायड्रोनियम आणि हायड्रॉक्साइड आयॉन्स फॉर्म झालेले असेल त्यावेळेस हे दोन्हीची क्वांटिटी ही कशी असेल? त्यामध्ये सेम असेल. ओके, ते सेम असेल ते सेम असेल आणि ते त्यावेळेस त्या ठिकाणी काय होईल? यामध्ये B प्लस आणि A मायनस सोबत रिॲक्ट होतील. तर त्यावेळेस त्यामध्ये कंपाउंड त्यामध्ये फॉर्म होतो. म्हणजे हायड्रोलिसिस ऑफ द इच आयॉन्स. हायड्रोलिसिस ऑफ इच आयॉन्स म्हणजे B प्लस aqueous plus A minus aqueous plus H2. Okay, it gives BOH aqueous plus HA aqueous. म्हणजे या ठिकाणी BOH हा काय? weak base आणि HA is the weak acid. तर या ठिकाणी ऍसिड आणि
आणि बेस BOH आणि HA हे फॉर्म होतात. तर या ठिकाणी ज्या BOH आणि HA त्याची स्ट्रेंथ, ज्याची स्ट्रेंथ ऍसिडचे असेल किंवा बेसचे असेल, म्हणजे त्यामध्ये वीक ऍसिड असेल किंवा वीक बेस असेल, ज्याची स्ट्रेंथ जास्त असेल त्यावेळेस त्या ठिकाणी त्याच सोल्युशन एक तर ऍसिड असेल किंवा बेस असेल किंवा न्यूट्रल असेल. ते सोल्युशन कोणतं होते? न्यूट्रल असेल. ओके, या ठिकाणी डिपेंड्स अपॉन द स्ट्रेंथ ऑफ weak acid or weak base or from the neutral solution. म्हणजे त्या ठिकाणी तर हे वीक ऍसिड, वीक बेस किंवा न्यूट्रल सोल्युशन आहे. हे कंडिशन मध्ये फर्स्ट कंडिशन is given as three conditions. First, if Ka is greater than Kb, Ka is greater than Kb, then the solution will be acidic. And the solution will be acidic. First condition आहे. Second यामध्ये if Ka is less than Kb, Ka is less than Kb, the solution will be basic. And third condition, if Ka is equal to Kb, Ka is equal to Kb, the solution will be neutral. या ठिकाणी तीन कंडिशन आहेत. तीन कंडिशन होऊन त्या ठिकाणी ते सोल्युशन वीक ऍसिड आणि वीक बेस मध्ये, द सॉल्ट ऑफ वीक ऍसिड आणि वीक बेस मध्ये, तर तीन कंडिशन नुसार त्या ठिकाणी आपल्याला ते सोल्युशन ऍसिडिक आहे का बेस आहे, बेसिक आहे का न्यूट्रल आहे हे फाइंड आउट करता है. तर फर्स्ट कंडिशन, इफ Ka, that is dissociation constant of acid, is greater than dissociation constant of base. म्हणजे या ठिकाणी dissociation constant Ka is greater than Kb असेल त्यावेळेस त्या ठिकाणी फर्स्ट कंडिशन आपण पाहणार आहोत. Ka is greater than Kb. सॉल्ट यामध्ये ऍसिड आणि बेस, वीक ऍसिड आणि वीक बेस. वीक आणि वीक बेस कोणता आहे? वीक ऍसिड and weak base. Weak acid and weak base is given as hydrolysis केलं तर किती फॉर्म्युला HF. weak acid यामध्ये HF and weak base NH4OH. NH4OH. हे weak acid and weak base आहे. तर या ठिकाणी the salt of this ammonium chloride is dissolve in water, then it completely dissociates to form the ammonium ions and chloride ions. म्हणजे या ठिकाणी काय तयार होते? दोन आयन्स फॉर्म होतात, एक NH4+ आणि दुसरा F- आयन. या ठिकाणी dissociate NH4EF aqueous, then it is dissociates NH4+ aqueous plus F- ions. कारण डिसोसिएशन झाल्यानंतर या ठिकाणी इट आल्सो स्लाइटली हायड्रोलायसिस, ज्या हायड्रोलायसिस केलेलं असेल, हायड्रोलायसिस मध्ये दी ॲडिशन ऑफ वॉटर काय केलेलं असते? ॲडिशन ऑफ वॉटर म्हणजे वॉटर इट रिॲक्ट्स टू बोथ दी आयन्स. वॉटर काय होतं? त्या दोन्ही आयन्स सोबत रिॲक्ट होतो. तर रिॲक्ट होऊन त्या ठिकाणी टू फॉर्म दी weak acid and weak base. First NH4+ aqueous plus H2O.
NH4OH plus hydronium ions. म्हणजे या ठिकाणी इक्वेशन वॉटरची क्वांटिटी या ठिकाणी काय असेल त्या 2 मोल्स असेल. NH4OH aqueous plus H3O plus aqueous. H3O plus aqueous. Okay, हे झालं फर्स्ट रॅडिकल म्हणजे अमोनियम आयन्स. Then second ions, fluoride ions, it reacts with water, F minus ions, aqueous plus H2O. It gives HF aqueous plus OH minus ions. OH minus ions. म्हणजे या ठिकाणी HF आणि NH4OH फॉर्म होतो. पण ज्यावेळेस या ठिकाणी हायड्रोलायसिस केलेलं असेल त्यावेळेस HF हायड्रोजन क्लोराइड ह्या वीक ऍसिडची क्वांटिटी म्हणजे या ठिकाणी इट्स स्ट्रॉंग ऍसिडिक दॅन दी हायड्रॉक्साइड आयन. म्हणजे ह्याच्यापेक्षा ह्याची ऍसिडिक कॅरेक्टर ही कशी आहे स्ट्रॉंगर. म्हणजे या ठिकाणी HF इज स्ट्रॉंगर दॅन NH4OH. म्हणजे ऍसिडिक कॅरेक्टर किंवा ऍसिडिटी त्या सोल्युशन मध्ये हे जास्त प्रमाणात असेल कुणापेक्षा हे बेसिक सोल्युशन पेक्षा किंवा बेसिक सबस्टन्स पेक्षा. ओके, म्हणजे या ठिकाणी ती के व्हॅल्यू के आणि केबी व्हॅल्यू के ए फॉर दिस HF किंवा HF is K for HF is equal to 1.4 into 10 raised to minus 4. 1.4 into 10 raised to minus 4 and the Kb value Kb for NH4OH is equal to 1.8 into 10 raised to minus 5. एवढी आहे व्हॅल्यू. म्हणजे या व्हॅल्यूवरून आपल्याला सांगता येईल तर HF ची HF value Ka is value is greater than the value of the ammonium hydroxide. म्हणजे हे दोन्ही काय सांगते Ka is greater than Kb. म्हणजे pH of the solution is less than 7. less than 7 केव्हा लक्षात येईल ज्यावेळेस ब्लू लिटमस पेपर टर्न्स टू रेड होतो. काय होतो रेड होतो. म्हणजे the salt of weak acid and weak base in this first condition where Ka is greater than Kb then the solution will be acidic. आलं लक्षात. म्हणजे या ठिकाणी हे व्हॅल्यू महत्त्वाचे असते. रिएक्शन त्यामध्ये एक्सप्लेन सांगता आलं पाहिजे. सांगून त्या ठिकाणी काय झालं पाहिजे काय करतो त्यामध्ये हायड्रोलिसिस होतो. फर्स्ट स्टेप मध्ये डिसोसिएशन होते. डिसोसिएशन होऊन त्या ठिकाणी ते दोन आयन्स फॉर्म होतात and these ions are hydrolyzed then to form ammonium hydroxide and hydrogen chloride. ऍसिड आणि वीक ऍसिड आणि वीक बेस फॉर्म होतो. तर याच्यातला वीक ऍसिड हा स्ट्रॉंगर दॅन वीक बेस. म्हणजे ऍसिडिक नेचर ऑफ द HF इज ग्रेटर दॅन अमोनियम हायड्रोक्साइड. म्हणजे या ठिकाणी स्ट्रेंथ ऑफ ऍसिड इज ग्रेटर दॅन स्ट्रेंथ ऑफ बेस. म्हणजे या ठिकाणी कोणाचं स्ट्रेंथ जास्त आहे HF चे कोणापेक्षा अमोनियम हायड्रोक्साइड पेक्षा. म्हणून त्या ठिकाणी ते सोल्युशन कोणतं असेल ऍसिडिक असेल. ओके, हे झालं फर्स्ट कंडिशन Ka is greater than Kb. Then next second condition K is less than Kb. ह्या सोल्युशन मध्ये K is less than Kb. Consider the salt of the solution. Salt कोणतं या ठिकाणी given as the ammonium NH4Cl. NH4Cl which is the salt of this weak acid and weak base. Then it is dissociates
मध्ये सॉल्ट आहे, सॉल्ट मध्ये इट कंटेन दी स्ट्रॉंग weak acid given as HCl and weak base NH4OH. weak acid and weak base, weak acid and weak base यामध्ये फॉर्म होतो. तर दिस ammonium cyanide it is dissolved in water and it is completely dissociates. वॉटर मध्ये डिसॉल्व झाल्यानंतर ते काय होते, डिसोसिएशन होते. डिसोसिएशन कोणत्या ठिकाणी, टू फॉर्म दी NH4 plus ions and Cl minus ions. We are looking for NH4 Cl aqueous, it dissociates NH4 plus ions plus Cl minus ions. Both these ions of this salt are hydrolyzed then to form first NH4 plus aqueous plus H2O, then from the NH4 OH plus second two molecules plus H3O plus ions. या ठिकाणी अमोनियम हायड्रॉक्साइड फॉर्म झाला. सेकंड आयन Cl minus it dissociate or hydrolyze H2O then to form HCl hydrogen cyanide plus OH minus ions hydroxide ions. म्हणजे ज्या ठिकाणी हायड्रोलाइज होतो, हायड्रोलाइज झाल्यानंतर या ठिकाणी जे क्वांटिटी ऑफ हायड्रोक्साइड आयन्स इज ग्रेटर दॅन दी H3O plus ions. म्हणजे या ठिकाणी कोणाची क्वांटिटी जास्त असेल, हायड्रोक्साइडच्या क्वांटिटी जास्त असेल आणि यामध्ये दी अमोनियम हायड्रोक्साइड इज दी स्ट्रॉंग बेस ॲज कंपेअर टू हायड्रोजन सायनाइड हा कसा आहे, त्याची स्ट्रेंथ आहे, अमोनियम हायड्रॉक्साइडची स्ट्रेंथ ऑफ दिस वीक बेस कोणता आहे, वीक बेस. आणि हा वीक ऍसिड. तर ऍसिडिक कॅरेक्टर हे काय, त्या हायड्रॉक्साइड पेक्षा कमी प्रमाणात दाखवतो. म्हणजे NH4OH is the stronger than the HCl. सोल्युशन कोणतं असेल, बेसिक नेचर. म्हणजे the strength of ammonium hydroxide is greater than the strength of hydrogen cyanide. Hence the pH of the solution is greater than 7. म्हणजे त्या ठिकाणी pH of solution हे किती आहे, 7. म्हणजे या ठिकाणी the red litmus turns to ब्लू. कोणता होतो, ब्लू कलरचा त्या ठिकाणी लिटमस फॉर्म होतो. ओके, दिस इज ए Ka इज लेस दॅन Kb. याच्यामध्ये काय असेल कंडिशन या कंडिशन नुसार ज्या हायड्रॉक्साइडची क्वांटिटी म्हणजे बेसिक नेचर त्या सोल्युशन मध्ये हे काय होते, जास्त प्रमाणात दाखवतो. म्हणून त्या ठिकाणी सोल्युशन हे कोणता दाखवते, बेसिक नेचर दाखवतो. ओके, तो असेल Ka is less than Kb. ओके, त्यानंतर नेक्स्ट थर्ड कंडिशन, Ka is equal to Kb. म्हणजे या ठिकाणी dissociation constant of acid is equal to dissociation constant of base. Consider the salt of ammonium acetate. Consider salt contain ammonium acetate CH3COO NH4.
NH4 यामध्ये कसं असेल सिग्मा असेल. तर या ठिकाणी ज्या सोड अमोनियम ऍसिटेट असेल या अमोनियम ऍसिटेट मध्ये इट कंटेन्स दी वीक ऍसिड आणि काय असेल ऍसिटिक ऍसिड CH3COOH ऍसिटिक ऍसिड and weak base containing the ammonium hydroxide NH4OH ammonium hydroxide. तर ज्या ठिकाणी अमोनियम ऍसिटेट असेल अमोनियम ऍसिटेट इट dissolve in water to form the acetate ions and ammonium ions. This CH3COO NH4 aqueous dissociates to form CH3COO minus and plus NH4 plus ions. म्हणजे acetate ions आणि ammonium ions यामध्ये फॉर्म होतो. These two ions are hydrolyzed. These two ions are hydrolyzed then to form first CH3CO minus aqueous plus H2O. It gives CH3COH. H2O मध्ये एक हायड्रोजन इकडे गेला to form the CH3COOH plus OH minus ions यामध्ये तयार. म्हणजे या ठिकाणी H2 मधला OH H इकडे गेला आणि सिद्ध करायला यामध्ये OH ते OH मायनस त्यामध्ये फॉर्म होईल. म्हणजे या ठिकाणी फर्स्ट वीक ऍसिड काय तयार झालेला असेल त्यामध्ये ऍसिटिक ऍसिड फॉर्म झालेला असेल. वीक ऍसिड. ओके. सेकंड NH4 plus ions plus H2O gives two molecules then it is dissociates equilibrium dissociate to form the NH4OH plus H3O plus ions. H3O plus ions म्हणजे या ठिकाणी ज्यावेळेस H3O plus आणि OH minus the concentration of OH minus and H3O hydronium ions becomes equal. म्हणजे या ठिकाणी दोन्हीचं कॉन्सन्ट्रेशन कसं असेल सेम आहे. म्हणजे या ठिकाणी वीक ऍसिड ऍसिटिक ऍसिड कॉन्सन्ट्रेशन आणि अमोनियम हायड्रॉक्साइड याचं कॉन्सन्ट्रेशन दोन्हीचं कसं असेल सेम असेल. जेव्हा दोन्हीचं कॉन्सन्ट्रेशन सेम असेल त्यावेळेस त्या ठिकाणी द सोल्युशन बिकम्स न्यूट्रल इन नेचर. सोल्युशन कसं असेल न्यूट्रल नेचर असेल. म्हणजे त्या ठिकाणी पीके व्हॅल्यू first Ka value for CH3COOH is equal to 1.8 into 10 raised to minus 5 and Kb for NH4OH is equal to 1.8 into 10 raised to minus 5. म्हणजे दोन्हीची व्हॅल्यू ही कशी आहे त्यामध्ये सेम आहे. म्हणजे ज्यामध्ये pH of this solution pH of the solution is 0. म्हणजे pH of the solution is 7 असेल complete 7. Okay. म्हणजे hence the solution is same दोन्हीचं कॉन्सन्ट्रेशन सेम आहे. म्हणजे त्या ठिकाणी हायड्रॉक्साइड आयन्स आणि हायड्रोनियम आयन्स या दोन्हीचं कॉन्सन्ट्रेशन सेम आहे. सोल्युशन बिकम्स द न्यूट्रल इन नेचर. हे तीन कंडिशन म्हणून आपल्याला द सॉल्ट ऑफ वीक ऍसिड आणि वीक बेस की ऍसिडिक आहे का बेसिक आहे का न्यूट्रल आहे हे त्यामध्ये आपल्याला फाइंड आउट करता येतो. तर हे जेवढे आपण टाइप्स ऑफ सॉल्ट प्रत्येक टाइप जर पाहिलं तर 2-2 मार्कासाठी विचारू शकतात किंवा या ठिकाणी सेपरेट यामध्ये कंडिशन जे 3 कंडिशन आहेत ते पण सेपरेट 2 मार्काला किंवा 3 मार्काला एकत्रित विचारू शकतात. ओके. त्यानंतरचा पुढचा पॉइंट आहे तो बफर सोल्युशन. ते आपण नेक्स्ट लेक्चरला पाहू. Okay, thank you.